हे गुलगुले अजिबात चिवट होत नाही, खायला म्हणाल तर एकदम टेस्टी लागतात। पटकन रेसिपीला सुरुवात करू। जेव्हा आपल्या घरात पिकलेली केळी असतात तर बऱ्याच गृहिणींना प्रश्न पडतो की या केळीचं बनवायचं काय। तर खूप अशी सोपी रेसिपी आहे या केळ्यापासून आणि हा जो पदार्थ आहे तो खायला म्हणाल तर एकदम टेस्टी लागतो। तर शक्यतो आपण जेव्हा ही रेसिपी बनवत असतो त्यावेळी आपल्याला पिकलेलीच केळी पण घ्यायची आहेत। इथे मी 5 केळी घेतलेली आहेत, पिकलेली आहेत ती घेतलेली आहेत। तुम्ही अशा प्रकारे कट करून घ्यायची आहेत। बऱ्याच वेळा आपण केळी आणतो आणि पिकतात, पण त्याचा आपल्याला रेसिपी बनवायची म्हटलं की आपण खूप प्रकारे याची रेसिपी बनवू शकतो। तर पॅनकेक असेल किंवा गुलगुले असतील अशा प्रकारे खायला म्हणाल तर एकदम टेस्टी होतात। तर इथे मी 5 केळी सोलून घेतलेले आहेत। आता याला ना काट्याच्या चमच्याने आपल्याला एकदम मॅश करून घ्यायचे आहेत। जेव्हा तुम्ही मिक्सरला लावता त्यावेळी त्याची एकदम प्युरी गुलगुल्यांमध्ये एकदम टेस्टी होत नाही। अशा प्रकारे जर तुम्ही मॅश केलं तर जे गुलगुले आहेत ते एकदम खायला म्हणाल तर एकदम टेस्टी लागतात। तर मी इथे चांगलं मॅश करून घ्यायचे आहे। 1 कप भरून हा केळीचा पल्प आहे। तर त्याच वाटीने मी आता पाऊण वाटी गूळ जो आहे तो मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला आहे, पावडर करून घेतलेली आहे ती टाकायची आणि त्याचबरोबर 1 टेबलस्पून बडीशोप आणि 4 विलायची हे मिक्सरला लावून आबडतोबड वाटून घ्यायचे आहे। जेव्हा तुम्ही गुलगुले खात असता त्यावेळी बडीशोपचा फ्लेवर खाताना खूप टेस्टी लागतो आणि तोही टाकून घेतलेला आहे। आणि जो गूळ आणि केळी चांगलं मिक्स करून घ्यायचा आहे। गूळ या केळ्यामध्ये आपल्याला वितळवून घ्यायचं आहे। असं केल्याने आपल्याला पाणी किती हवं आहे किंवा जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पीठ टाकायची आवश्यकता पडत नाही। जेव्हा आपण सेपरेट गुळाचं पाणी करतो त्यावेळी आपल्याला जे पीठ किंवा गुळाचं प्रमाण समजत नाही, त्यामुळे अशा प्रकारे जर आपण बनवलं तर परफेक्ट असे गुलगुले होतात। आणि हे जे बॅटर आहे ते आपल्याला 1 मिनिटभर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। म्हणजे गूळ तुम्ही बघताय या केळ्यांमध्ये चांगला वितळला गेलेला आहे। आता त्याच वाटीने मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। हे पीठ थोडंसं टाकून या बॅटरमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। हे पीठ मिक्स करत असताना गुठळ्या पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे। आणि थोडंसं पीठ टाकायचं आणि मिक्स करायचं आहे। आणि जे राहिलेलं पीठ होतं गव्हाचं ते सुद्धा मी आता इथे टाकून घेतलेलं आहे। समजा तुमचं जर जे बॅटर आहे ते थोडंसं पातळ झालं असेल तर तुम्ही यामध्ये आणखी थोडंसं अर्धी वाटी पीठ गव्हाचं टाकू शकताय। आणि मी इथे चांगलं मिक्स व्यवस्थित करून घेतलेलं आहे तुम्ही बघताय। आणि त्यामध्येच आता मी इथे पाव चमचा खायचा सोडा टाकलेला आहे, त्याचबरोबर पाव चमचा बेकिंग पावडर टाकलेली आहे। बेकिंग पावडर आणि खायचा सोडा टाकल्यामुळे जे गुलगुले आहेत ते एकदम आतपर्यंत फुगतात आणि सॉफ्ट होतात। त्याचबरोबर गोडाचा पदार्थ म्हटलं की मीठ टाकले चिमटभर, त्याचबरोबर पाव चमचा खसखस टाकलेली आहे। खसखसचा फ्लेवर सुद्धा या गुलगुल्यांमध्ये चांगला लागतो। जर तुम्ही खसखस टाकायची नसेल तर तुम्ही इथे जे सुकं खोबरं असतं त्याचा किस यामध्ये टाकलात तरी त्याची सुद्धा टेस्ट यामध्ये खूप छान लागते। आणि हे जे बॅटर आहे आपल्याला जेमतेम अर्धा तासासाठी मुरायला ठेवायचं आहे। म्हणजे जे फ्लेवर्स आहेत ते गुलगुल्यांचे खायला एकदम चांगले लागतात आणि बॅटर सुद्धा चांगलं सेट होतं। इथे मी अर्धा तास हे बॅटर रेस्ट करायला ठेवलेलं होतं, म्हणजे चांगलं सेट होतं। जे गूळ, केळी आणि पीठ सुद्धा चांगलं मुरलं जातं आणि गूळ व्यवस्थित यामध्ये मिक्स झालेला आहे। तुम्हाला जर वाटलं की हे जे पीठ आहे ते थोडंसं घट्ट आहे तर तुम्ही यामध्ये दूध टाकायचं। आणि जर तुम्हाला वाटलं की तुमचं जर बॅटर पातळ झालं असेल तर तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठ आणखी टाका। तर इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं। कढईमध्ये तेल मीडियम गॅसवर ठेवायचं आहे। तेल खूप गरम सुद्धा करायचं नाही, कारण यामध्ये केळी आहेत, गूळ आहे, त्यामुळे हे जे गुलगुले आहेत ते पटकन तळले जातात किंवा करपले जातात। त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे। आणि हे जे गुलगुले आहेत ते तुम्ही जसं आपण तेलामध्ये भजी सोडतो त्या पद्धतीने सोडायचे आहेत। साईज म्हणाल तर मीडियम साईजचे आपल्याला छोटे हे गुलगुले सोडायचे आहेत।
आणि पटकन आपल्याला याला हलवायची गरज नाही, कारण ते आणखी तळलेले नाहीत ना. तुम्ही जर पटकन हलवलं तर ते तुटण्याची शक्यता असते. आणि यावेळी स्टेजला ना जे गूळ आणि केळी असल्यामुळं हे खूप सॉफ्ट असतात आणि थोडंसं टाईम दिला की ते आतपर्यंत म्हणजे मीडियम गॅसवर ठेवलं की ते आतपर्यंत फुगतात आणि मस्त असे फ्लफी होतात. आणि मस्त असं आपल्याला मीडियम गॅसवर हे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. हे जे गुलगुले असतात ना केळी टाकून आपण आत्ता जे बनवलेले ते अगोदर पहिल्यांदा सॉफ्ट असतात, आता हे खूपच सॉफ्ट आहेत. जसजसं हे थंड होतात ना ते एकदम फ्लफी होतात आणि मस्त असे होतात गुलगुले. आणि यामधलं जे पूर्णपणे मी तेल निथळून घेतलेलं आहे, तुम्ही बघताय मस्त असे गुलगुले झालेले आहेत. आणि या गुलगुल्यांचा जो सुवास आहे पूर्ण किचनभर अप्रतिम असा दरवळत आहे. आणि अशा प्रकारे मी हे सगळे गुलगुले करून घेतलेले आहेत, तुम्ही बघताय मस्त असे झालेले आहेत. याचा फ्लेवर म्हणाल तर एकदम अप्रतिम चवीचा होतो. हे गुलगुले करत असताना तुम्हाला लक्षात ठेवायचं म्हटलं की तुम्ही जे बॅटर आहे ते व्यवस्थित बनवायचं आहे. आणि तळताना शक्यतो गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवा किंवा कमी ठेवा, म्हणजे जे गुलगुले आहेत ते चांगले आतपर्यंत तळतात, फ्लफी होतात. आणि तुम्ही बघताय अजिबात चिवट होत नाही, खाताना सुद्धा अजिबात घशामध्ये अडकत नाहीत किंवा ते खायला म्हणाल तर एकदम टेस्टी होतात. गूळ टाकल्यामुळं ते बघताय आतपर्यंत तळले गेलेले आहेत, अजिबात चिवट होत नाहीत. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तुमच्यातला जर ब्रेकफास्ट असेल किंवा मुलांच्या डब्यासाठी म्हणाल किंवा मधल्या भुकेसाठी तुम्ही अशा पद्धतीने जर काही गोड खायचं असेल तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने हे जे गुलगुले आहेत ते नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. अशा प्रकारे हे गुलगुले आरामशीर 4-5 दिवस ठेवून तुम्ही एन्जॉय करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.